तुमच्याकडून आवाज येतोय ना? येस. थँक यू. ओके, सो लेट्स स्टार्ट विथ द जावा. राईट. आता जावा सुरू करण्याआधी आपण त्याचं बॅकग्राऊंड घेऊया आणि त्याच्यासाठी लागणार काय काय आहे ते आधी इन्स्टॉलेशनचं ते आधी बघूया आणि मग आपण सुरू करू. सो बेसिकली जावा ही जी आहे इट इज अन ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज. करेक्ट. ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज जे आहे ह्या ऑब्जेक्ट आणि ओरिएंटेड हे जे आहेत हे टर्म्स आपण नंतर अंडरस्टँडिंग करूया. आता फर्स्ट अंडरस्टँडिंग करूया की दिस इज अ प्रोग्रामिंग लँग्वेज. राईट. जावा इज अ प्रोग्रामिंग लँग्वेज. मग त्याचे जे काही ऍप्लिकेशन्स आहेत ते आपण आधी म्हणजे आता क्वेश्चन असा आहे की ओके, जावा तर आहे तर जावासाठी लागणार काय काय. राईट. ओके. किंवा त्याच्यातून ऍप्लिकेशन्स काय काय डेव्हलप होतात थोडक्यात. सो तर त्याच्यामधून ऍप्लिकेशन जे डेव्हलप होणारे आहेत, वेब बेस्ड ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकता तुम्ही. अँड्रॉइड बेस्ड येऊन अँड्रॉइड ओएस जो डेव्हलप झालेला आहे तो सुद्धा जावा मधूनच झालेला आहे. ओके. जे अँड्रॉइड तुम्ही ऍप यूज करता किंवा अँड्रॉइड मोबाईल्स जे आहेत, तो दिस इज अ गुड एक्झाम्पल ऑफ जावा इटसेल्फ. राईट. सो जावाचे बरेच ऍप्लिकेशन्स आहेत रिअल टाइम आणि आपण कुठलेही द ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकतो. इव्हन डेस्कटॉप बेस्ड ऍप्लिकेशन असो, वेब बेस्ड ऍप्लिकेशन असो, क्लाउड बेस्ड ऍप्लिकेशन असो, एपीआय बेस्ड ऍप्लिकेशन असो, एनी काइंड ऑफ ऍप्लिकेशन वी कॅन डेव्हलप इट युझिंग दिस जावा. मग आता जावा मोस्ट पॉप्युलर का आहे? राईट. एक तर ते ओपन सोर्स आहे किंवा फ्रीवेअर आहे. देर आर टू टर्म्स. वन इज अन ओपन सोर्स अँड दी अनदर वन इज फ्रीवेअर. जावा हे पहिल्यांदा ना सन मायक्रो सिस्टम्सचं होतं. ओके. म्हणजे त्याचे जे ओनर आहेत किंवा कंपनी जी आहे ती कुणाची होती, म्हणजे जावा कुणाचं होतं तर सन मायक्रो सिस्टम्सचं होतं. नंतर आता ते अक्वायर्ड केले ते ओरॅकलनं, म्हणून आता ते आलेलं आहे ओरॅकल सन मायक्रो सिस्टम्स. ओके. सो आता तुम्ही बघितलं तर ओरॅकलच्या साईटवर तुम्ही जाता ज्यावेळी जेडीके तुम्हाला इन्स्टॉल करावं लागतं त्यावेळी. ओके. सो त्यामुळे आता हे जे आहे त्याच्यामध्ये दोन आहेत. एक म्हणजे फ्रीवेअर म्हणजे ओपन सोर्स पण फ्रीवेअर पण आहे. यू कॅन इझिली म्हणजे फ्रीली इन्स्टॉल करू शकता आणि देर इज अ कमर्शियल, दोन्हीही यूज करू शकतो. तर आता हे पॉप्युलर होण्याचं कारण हे एक रिझन झालं की ओपन सोर्स आहे, फ्रीवेअर आहे, व्हॉट एव्हर इट इज. देन द सेकंड आहे ते म्हणजे प्लॅटफॉर्म इंडिपेंडेंट आहे. आता प्लॅटफॉर्म इंडिपेंडेंटचा अर्थ काय होतो बेसिकली की आता समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादे प्रोग्राम लिहिल्यानंतर आता सीचा प्रोग्राम घेतला तर सीचा प्रोग्राम तुम्ही एका ह्याच्यातून सिस्टीम मधून कॉपी करून दुसऱ्या सिस्टीम मध्ये रन करायचा प्रयत्न केला तर तो रन होणार नाही. करेक्ट. का नाही होणार तो रन? कारण त्याची EXE म्हणली जाते किंवा त्याच्यासाठी लागणारा एडिटर आपल्याला पाहिजे, कंपायलर पाहिजे, सी कंपायलर पाहिजे. राईट. तरच ते रन होणार. राईट. तसं इथे जावाचं नाहीये. जावाचं काय आहे की ज्यावेळी तुम्ही तो कंपाईल करता इट इज कन्वर्टेड इन टू द बायनरी फॉर्मॅट विच इज कॉल्ड एज अ डॉट क्लास फाईल. राईट. अँड विच इज अ प्लॅटफॉर्म इंडिपेंडेंट. म्हणजे तुम्ही तो पर्टिक्युलर जावा प्रोग्राम जो आहे तो कॉपी करून तुम्ही कुठल्याही ऑपरेटिंग सिस्टीमवर रन करू शकता. समजा तुम्ही लिहिलेलं आहे विंडोज मध्ये तर ते विंडोज तुम्ही कॉपी करून तुम्ही लिनक्स वर रन करू शकता. आपल्याला जेव्हीएम रिक्वायर्ड आहे, ज्याला जावा व्हर्च्युअल मशीन असं म्हटलं जातं. ओके. सो देर आर टू टर्म्स. वन इज कॉल्ड एज अ जेडीके. एक टर्म आहे ती म्हणजे जेडीके. जेडीके स्टँड्स फॉर जावा डेव्हलपमेंट किट आणि अनदर आहे JVM, जावा व्हर्च्युअल मशीन, अँड JRE, जावा रन टाइम एन्व्हायरमेंट. आता जावा रन टाइम एन्व्हायरमेंट जे आहे ते एक्झिक्युशन साठी यूज केलं जातं. JRE जे आहे ते एक्झिक्युशन साठी यूज केलं जातं आणि JDK जे आहे ते डेव्हलपमेंट साठी यूज केलं जातं. म्हणजे काय? थोडक्यात काय की समजा फॉर एक्झाम्पल माझ्याकडे एखादे ऍप्लिकेशन आहे ते जावामध्ये डेव्हलप झालं असेल किंवा एक गेम घेऊया आपण. तुम्ही कुठलीही गेम सीडी इन्स्टॉल करायला जा. ओके. जनरली जावा मधून डेव्हलप केलेले असतील गेम तर तो काय करतो की बॅकग्राऊंड मध्ये JRE ला तो JVM आणि JRE ला इन्स्टॉल करून घेतो तो. ओके. आणि मग त्याच्यानंतर ही जी सीडी आहे तुम्ही जी काही इन्स्टॉल केली आहे ती रन होते किंवा एक्झिक्यूट होते. ओके. सो यू डोंट नीड JDK. Right. You are not going to develop any code. Right. You are going to execute it. You are going to run that script. That's it. आणि त्याच्यासाठी फक्त आपल्याला JRE हवं आहे.
तर या गोष्टी झाल्या बेसिक, राईट, जावा लँग्वेज विषयी. जावाचं पहिलं नाव काय होतं, म्हणजे जावाच्या आधीचं नाव काय होतं, राईट? तर जावाच्या आधीचं नाव म्हणजे जावाच्या आधी त्याला काय म्हणायचे, तर ओक म्हणायचे. O-A-K, ओक. ओके, ओक लँग्वेज म्हणून म्हणायचे. आणि ह्याचा जो ऑथर आहे जावाचा, त्याचं नाव आहे जेम्स गॉसलिंग. जेम्स गॉसलिंग. सो जेम्स गॉसलिंग इज द ऑथर ऑफ जावा लँग्वेज, राईट? आता हे जो आहे, आता आपण जावा लँग्वेज ही इक्लिप्स मध्ये आपण आता करणार आहोत. मग मी आता दुपारी तुम्हाला ती लिंक सेंड केली होती की तुम्ही पहिल्यांदा JDK इन्स्टॉल करून घ्या आणि मग JRE इन्स्टॉल करून घ्या. सॉरी, दॅट इज द इक्लिप्स, राईट? सो मी आता शेअर करतो स्क्रीन आणि तुम्हाला दाखवतो की JDKचं व्हर्जन आपलं कुठलं आहे आणि इक्लिप्सचं व्हर्जन आता आपण कुठलं यूज करणार आहोत. शक्यतो काय होतं की ज्यावेळी आपण ओपन सोर्स बरोबर जात असतो, तर कधी कधी तिथे कन्फ्लिक्ट होण्याची शक्यता आहे किंवा कॉम्पॅटिबिलिटी इश्यू येण्याची शक्यता आहे. तर ते जरासं आपल्याला मॅप करावं लागतं किंवा चेक करावं लागतं. आय कॅन से दॅट बी चेक करावं लागेल की बाबा ओके, कुठलं व्हर्जन त्याला सूट होतं, कुठलं व्हर्जन होत नाही. ओके, हे आपल्याला चेक करावं लागेल. सो लेट्स स्टार्ट विथ द इक्लिप्स, राईट? मी आता शेअर करतो स्क्रीन आणि आपण त्याच्याबरोबर जाऊया. Right, so I'm going to share the entire screen. Okay, right. आता let me just show you that the Eclipse. बरोबर? Eclipseच्या आधी मी जरासं तुम्हाला JDK जो आहे तो इन्स्टॉल कसा केले आहे तो दाखवतो. प्रोग्राम फाइल्स मध्ये जावा आणि जावाचे एक फोल्डर बनलं असेल आणि त्याच्यामध्ये JDK 18.0.2. ओके, JDK इज 18.0.2 व्हर्जन आपल्याकडे आहे. मी आता मुद्दामून लेटेस्ट घेतलं. लेट्स सी काही कॉम्पॅटिबिलिटी इश्यूज वगैरे आल्या तर आपण स्टेबल व्हर्जन बरोबर जाऊ, म्हणून मी आता जस्ट JDK 18.0.2 घेतलं, विच इज अ लेटेस्ट वन. ओके, आणि जी लिंक पाठवली ती इक्लिप्सची पाठवली होती. सो हे एक इन्स्टॉलेशन नॉर्मल आहे. जस्ट यू हॅव टू क्लिक ऑन द सेटअप अँड देन क्लिक ऑन नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. फिनिश. इन्स्टॉलेशन इज डन. नेक्स्ट आहे ते म्हणजे इक्लिप्स. आता इक्लिप्स जी लिंक पाठवलेली ती रार फाईल आहे. त्याला आपल्याला काय करावं लागेल, रार फाईलला आपल्याला 1 मिनिट, रार फाईलला जे आहे ते आपल्याला काय करावं लागेल, एक्स्ट्रॅक्ट करावी लागेल. सो ही विनरार फाईल आहे माझी जी डाउनलोड करून ठेवलेली, आणि एक फोल्डर क्रिएट करा. सी ड्राईव्हवर एक फोल्डर क्रिएट करा. ओके, सो आपण इथे सी ड्राईव्हला मी सॉफ्टवेअर म्हणून 2020 हे मी एक फोल्डर क्रिएट केलं आणि त्याच्यामध्ये जे काही सिलेनियम्सचे आपल्याला लागणारे पुढचे जे काही सॉफ्टवेअर्स आहेत किंवा जार्स आहेत, त्या सगळ्या जार्स आपण काय करणार आहोत, इथे स्टोअर करणार आहोत. जसं की आता JDK बघू शकता. JDK 18 पण होतं 64 बीट साठी, राईट? नंतर 18.0.2 मी हे लेटेस्ट टाकला, राईट? आणि इथे इन्स्टॉल केलेला आहे. हा सेटअप फाईल आहे. जस्ट यू हॅव टू क्लिक ऑन द डबल क्लिक अँड देन इन्स्टॉल इन्स्टॉल इन्स्टॉल. दॅट्स इट. नेक्स्ट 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 म्हटलं की इन्स्टॉलेशन होऊन जाईल. सो आय एम टॉकिंग अबाउट द इक्लिप्स. बरोबर, इक्लिप्सचं जे लेटेस्ट व्हर्जन आता जावाचं 2022 आहे. सो हे मी रार फाईल घेतली. एक एक्झिक्युटेबल पण असते आणि एक रार फाईल असते. सो आय एम व्हेरी मच कम्फर्टेबल विथ द रार फाईल. ओके, सो ही रार फाईल इथे मी केली. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर यू विल गेट इट दिस द इक्लिप्स सिम्बॉल. ओके, इक्लिप्स ऍप्लिकेशन. आता हे जे इक्लिप्स ऍप्लिकेशन आहे, हे इक्लिप्स ऍप्लिकेशन आपण काय करणार आहोत, इथे शॉर्टकट क्रिएट केलेला आहे. सो लेट मी जस्ट एक्झिक्यूट इट. ओके, राईट. सो आता मला इथे रन करून जरासं एक मिनिट एक्झिक्यूट करतो. लेट मी जस्ट चेक इट आउट. लॉन्च करायचा प्रयत्न करतोय मी. सो आता मगाशी लॉन्च झालं होतं कनेक्ट होण्याआधी.
सो स्क्रीन विजिबल आहे, तुम्ही माझा डेस्कटॉप बघू शकता, राईट? Yes, sir. Screen is visible. Yes, sir. ओके. सर मी ते JDK चा फोल्डर डाउनलोड केलं, एक्सट्रॅक्ट पण केलं, पण त्याच्यात पुढं काही होत नाही. नाही, आता JDK ची EXE आहे, राईट? हा, म्हणजे आता समजा फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही ज्यावेळी डाउनलोड कराल त्यावेळी हे असं काहीतरी डाउनलोड असेल, राईट? ओके. आणि असं नाही झालं. हा, मग चुकीचं झालंय, मग चुकीचं झालेलं आहे. JDK 153 MB त्याचं आहे सेटअप फाईल. ओके. त्याची साईज लक्षात घ्या, साईज वरून आपण कधीही डबल क्लिक करावं. ओके. सो हे मिळतंय का बघा तुम्हाला, मी जी लिंक पाठवली त्याच्यावरून, राईट? आणि मग सेटअपला नेक्स्ट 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 करत जावा, जस्ट सिम्पल आहे, राईट? ओके. सो इक्लिप्स शॉर्टकट आता लॉन्च का होत नाही आहे ते आपल्याला आता जरासं बघावं लागेल. सो लेट मी जस्ट रन ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर, राईट? ओके. आणि इक्लिप्स आयडी बघू शकता, हा लेटेस्ट आयडी आहे आत्ताचा. ओके, आपण जस्ट बघू की कुठला सपोर्ट करतो. कारण काय आहे की ज्यावेळी तुम्ही सिलेनियमला पुढे जाल त्यावेळी काही काही आपल्या पार्टला, म्हणजे जसं की मेवन सेटअप आहे, म्हणजे बरेच काही काही जार्स आहेत, इंटिग्रेशन पार्ट आहे ना, तर तो एरर देण्याची शक्यता आहे. ओके. सो हँडल करू आपण, त्या त्यावेळी त्या त्या सिच्युएशनला हँडल करू, बघू आपण, आणि एरर्स येऊ देत आणि आपण ते सॉल्व्ह करू, राईट? आता इथे आपण काय करत आहोत की एक वर्कस्पेस क्रिएट करत आहोत. वर्कस्पेस म्हणजे काय, थोडक्यात तर एक म्हणजे फोल्डर क्रिएट करणार आहोत, राईट? म्यूट केलं तरी चालेल. ओके. सो वर्कस्पेस जो आहे, इट इज नथिंग बट लाईक अ स्पेस वेर वी वॉन्ट टू क्रिएट ऑल अवर फाईल्स. ओके, जिथे आपण आता काम करणार आहोत. सो वर्कस्पेस अंडरस्कोर ऑगस्ट 22 म्हणून मी वर्कस्पेस क्रिएट केलंय, विच इज ऑन द सी ड्राईव्ह. सो सी कोलनला युजर्स निलेश म्हणून आहे आणि वर्कस्पेस क्रिएट झालाय, म्हणजे एक फोल्डर क्रिएट झालेला आहे. सो ह्याला मी लॉन्च करतो. ओके. सो आता इक्लिप्स लॉन्च झाल्यानंतर आता आपल्याला जावाचं जे आहे दॅट इज अ फंडामेंटल्स. पहिल्यांदा आपण कशावर कॉन्सन्ट्रेट करणार की फंडामेंटल्स काय आहेत, लँग्वेज फंडामेंटल्स. सो वी आर गोइंग टू अंडरस्टँड दी लँग्वेज फंडामेंटल्स. ओके. So let me just open the notepad and let me just explain you quickly, right? आता एक आपण सांगितलं की जावा हे प्लॅटफॉर्म इंडिपेंडेंट आहे, त्यामुळे ते पॉप्युलर आहे. ओके, दॅट इज द वन रिझन. देन द सेकंड रिझन इज व्हॉट, इट इज अ व्हेरी सिक्युअर आहे. आणि एक गार्बेज कलेक्शन म्हणून आहे. गार्बेज कलेक्शन याचा अर्थ काय होतो, राईट? ते जावाचे फीचर्स आहेत बेसिकली. ओके, दीज आर कॉल्ड एज अ जावा फीचर्स. तुम्ही थेरॅटिकली एकदा वाचून घ्या, बघून घ्या, आणि काही क्वेश्चन्स असतील, क्वेरीज असतील तर ते मला विचारा, मी त्याच्यावर एक्सप्लेनेशन पूर्णपणे देईन. ओके. सो देन देर इज अ समथिंग कॉल्ड ॲज इट इज अ केस सेन्सिटिव्ह. मग जसं आपण डिस्कस केलं की हॅलो, देन हॅलो, राईट, अँड देन स्मॉल हॅलो, राईट? देर आर 3 हॅलोज आहेत. आता इथे 3 हॅलोज आहेत बघा. एक लिहिलेलं आहे हॅलो कॅपिटल H आहे, स्मॉल हॅलो एक आहे, आणि कम्प्लीट कॅपिटल हॅलो आहे, राईट? आता हे कुणालाही नॉर्मल ह्याला विचारलं तर तो तसं सांगणार नाही. एक तर कॅपिटल आहे फर्स्ट लेटर, देन द सेकंड इज एव्हरीथिंग इज इन कॅप्स, आणि थर्ड आहे ते हॅलो म्हणजे ते सगळं स्मॉल मध्ये आहे. खरंच जर तुम्ही हे जावा प्रोग्रामिंग किंवा एक्सपर्टला विचारलं, ओके, तर तुम्हाला समजेल. 1 मिनिट. राईट, जावा एक्सपर्टला विचारलं तर ते तुम्हाला समजेल की एच म्हणजे दिस इज अ क्लास नेम, राईट? येस. आणि हे जे आहे कॉन्स्टंट असावं, राईट, आणि हे व्हेरिएबल असेल, करेक्ट, राईट? द थर्ड डिक्लेरेशन हे आपण जनरली, ओके, सो ह्याला आपण म्हणू की दिस इज कॉल्ड ॲज अ व्हेरिएबल, राईट? हे व्हेरिएबल डिक्लेरेशन असू शकते. सो दिस इज व्हॉट द केस सेन्सिटिव्ह इज ऑल अबाउट, राईट? जावा हे केस सेन्सिटिव्ह आहे. चला, सो आता नेक्स्ट जे आहे ते आपण जावाचा एक प्रोजेक्ट क्रिएट करूया. ओके, मी फक्त आधी बघून घेतलं की वर्क होतं ना इक्लिप्स आणि ते जावाचं कॉन्फिगरेशन वगैरे, राईट? सो इट्स वर्किंग फाईन. सो लेट मी जस्ट क्रिएट अ न्यू प्रोजेक्ट. फर्स्ट स्टेप काय आहे, आपल्याला काय करायची आहे, वी आर गोइंग टू क्रिएट अ जावा प्रोजेक्ट. ओके, जावा प्रोजेक्ट आपल्याला क्रिएट करायचा आहे.
सो हाऊ टू क्रिएट अ जावा प्रोजेक्ट, राईट? जावा प्रोजेक्ट क्रिएट करायचा, कारण आपण फाईल न्यू गेलो तर आपल्याला बरेच ऑप्शन येतात जर प्रोजेक्ट्स मध्ये गेलो तर, राईट? जावा आहे, मेवन प्रोजेक्ट आहे, कुठला आहे, ग्रॅडल आहे, काय करणार तुम्ही? सो यू आर गोइंग टू क्रिएट अ जावा प्रोजेक्ट, राईट? सो यू हॅव टू सिलेक्ट दिस जावा प्रोजेक्ट. इदर ऑर यू हॅव टू गो टू द डायरेक्टली फाईल, न्यू आणि जावा प्रोजेक्ट म्हणा, राईट? So you can create a Java project. You have to enter the name of the project. Okay, so enter the name of the project. Say Java project मध्ये मी my project. Don't give the space. Space शक्यतो देऊ नका. Okay, space is not allowed at all. Okay, even declarationच्या वेळी कुठलंही काही केलं तरी हे असं देऊ नका. Okay, underscore is allowed. राईट? एक स्टँडर्ड आहे म्हणून ते आपल्याला फॉलो करायचं आहे. सो आता मी नाव दिलेलं आहे ते प्रोजेक्ट 1 म्हणून, कारण माझं ऑलरेडी प्रोजेक्ट आहे तिथे, म्हणून मी माय प्रोजेक्ट 1 इज द नेम ऑफ माय प्रोजेक्ट. ओके, लोकेशन कुठे पाहिजे? बाय डिफॉल्ट लोकेशन जिथं मी वर्कस्पेस बनवलेलं आहे त्या बाय डिफॉल्ट लोकेशनला आपण स्टोअर करा असं मी सांगतो. देन यू विल गेट इट समथिंग कॉल्ड एज अ यूज अँड एक्झिक्युशन इन द एन्व्हायरमेंट JRE, किंवा इन द थर्ड ऑप्शन म्हणजे काय, तर यूज अ डिफॉल्ट JRE. जे काही इन्स्टॉलेशन तुम्ही केलेलं असेल तर ते बाय डिफॉल्ट इन्स्टॉलेशन जे असेल, राईट? सो JREचं ते तो घे, ते व्हर्जन घे असं आपण म्हणतो. सो त्यामुळे मी आता थर्ड ऑप्शन सिलेक्ट केलाय, दॅट इज अ यूज अ डिफॉल्ट JRE. ओके, आता हे तर क्रिएट मॉड्यूल एक आहे, मॉड्यूल इन्फो डॉट जावा वगैरे वगैरे. आय डोंट वॉन्ट टू क्रिएट दिस. मला आता फक्त सिम्पल जावा प्रोग्राम बघायचा आहे. I don't want to create any kind of a module and all, right? So what I did is I just enter the name of the project, correct? Then select the third option, that is a use default JRE workspace kara, and then you have to deselect the module, that is a module create info, right? And just click on the finish button. Okay. आता इथे बघू शकता की we have created a new project which is called as a my project 1. ओके, ह्याच्यामध्ये SRC प्रोजेक्ट आहे, सॉरी SRC येऊन द फोल्डर आहे, दॅट इज अ सोर्स फोल्डर, आणि JRE सिस्टम ह्याच्यामध्ये सगळे JRE बघू शकता, जार फाईल्स आहेत, सगळ्या लायब्ररीज ह्याच्यामध्ये आहेत JRE मध्ये, जावा रन टाइम एन्व्हायरमेंट, राईट? सिस्टम लायब्ररीज. सो एव्हरीथिंग इज हिअर, राईट? आता या SRC पॅकेज मध्ये किंवा फोल्डर मध्ये मी आणखीन एक पॅकेज बनवत आहे किंवा फोल्डर बनवत आहे, ते म्हणजे जावा एक्झाम्पल्स फोल्डर. जावा एक्झाम्पल्स नावाचं फोल्डर बनवतो. ओके, आता हे का करायचं? कंपल्सरी आहे का? कंपल्सरी काहीही नाहीये, फक्त एक सिस्टमॅटिक अप्रोच आहे त्याला, म्हणून आपण हे जावा एक्झाम्पल्स बनवतो. कारण आता पुढे आपण सिलेनियमचे पण बनवणार आहोत, सिलेनियम वेब ड्रायव्हर शिकणार, टेस्ट एनजी शिकणार, राईट? मेवन प्रोजेक्ट क्रिएट करणार. सो प्रत्येक आपल्याला समजायला पाहिजे, टेस्ट एनजी करणार, मग हे कुठले कुठले एक्झाम्पल्स कशा कशाचे आहेत हे समजण्यासाठी म्हणून आपण पॅकेजेस क्रिएट करत आहोत. सो त्याच्यासाठी हे फोल्डर स्ट्रक्चर आता बनवलेलं आहे की जावा एक्झाम्पल्स म्हणून. ओके, तुम्ही त्या पर्टिक्युलर लोकेशनला जाऊन पटकन चेक करू शकता. यू हॅव टू सिलेक्ट दिस, गो टू द प्रॉपर्टीज, राईट? आणि याला एक्सप्लोर करू शकता. यू हॅव टू क्लिक ऑन दिस, द शो सिस्टम एक्सप्लोरर, आणि बघू शकता की जावा एक्झाम्पल्स हे फोल्डर क्रिएट झालेलं आहे SRC मध्ये. SRC आहे, SRC मध्ये सोर्स मध्ये जावा एक्झाम्पल्स नावाचं फोल्डर आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलीही फाईल नाहीये. इट्स एम्प्टी राईट नाव, बरोबर? नेक्स्ट, आता काय आहे की आपल्याला एक सिंपल एक्झाम्पल जावाचं बघायचं आहे आणि वी आर ट्राइंग टू अंडरस्टँड द फंडामेंटल्स की काय आहे बेसिकली जावा आहे, राईट? जसं मी सांगितलं की जावा इट इज अन ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज, राईट? सो ऑब्जेक्ट म्हणजे काय, ओरिएंटेड म्हणजे काय, हे जे आहेत हे आपण सेपरेट सेशन घेणार आहोत ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगचा. आता मी फक्त लँग्वेज फंडामेंटल्स वर कॉन्सन्ट्रेट करणार. म्हणजे काय, तर एक्झाम्पल्स म्हणजे व्हेरिएबल्स काय आहेत, राईट? लूप्स काय आहेत, कंडिशन्स काय आहेत, ॲरे काय आहे, ह्याच्यावर आता आपण पहिल्यांदा लक्ष देणार आहोत. आणि मग एक्सेप्शन हँडलिंग काय, आणि नंतर मग आपण जाणार आहोत ते म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग कन्सेप्ट बरोबर, जसं की क्लासेस, मेथड, इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम वगैरे जे आहे ते आपण नंतर डिस्कस करणार आहोत. सो आता जावा एक्झाम्पल्स मध्ये मी आता काय करतो, I just want to create a new class. Okay, so I right click and you have to create a new class. इथे बघू शकता, create a Java class create करायचा आपल्याला. Okay, and I have to enter the name of the class. Say I want to create a hello. Hello, H is capital, class name आहे, hello आहे. Okay, आणि public static void main. Okay, हे आपण सिलेक्ट करणार आहोत. सो बघा मी काय एंटर करतोय, मी एंटर करतोय फक्त नेम ऑफ दॅट क्लास विच इज अ हॅलो, एच इज कॅपिटल,
तुम्ही विचाराल एच हे कॅपिटल हवंय का? नाही, स्मॉल दिलं तरी ते वर्क होणार आहे. ओके, स्मॉल दिलं तरी ते वर्क होणार. खरं एक जावाचं लँग्वेजचं एक स्टँडर्ड असतात, राईट? ते स्टँडर्ड आपल्याला फॉलो करायला लागेल, राईट? एक प्रोग्रामिंग स्टँडर्ड्स म्हणतो त्याला. सो वी शुड फॉलो दिस स्टँडर्ड्स. ओके, सो नाव नेम आहे हॅलो म्हणून, आणि पब्लिक स्टॅटिक व्हॉइड मेन घेतलेलं आहे. बाकीचं काहीही लक्ष देऊ नका. तुम्ही जसं करत जाल तसं ते ऑप्शन्स तुम्हाला समजत जातील. एकदम पटकन कन्फ्यूज व्हायचं नाही, काय नाही. हे फायनल काय कीवर्ड आहे, हे काय आहे, सील्ड काय आहे, नॉन काय, ऍबस्ट्रॅक्ट काय आहे, कीवर्ड्स प्रायव्हेट करू शकतो का, वगैरे वगैरे वगैरे. लेट इट बी, कीप इट ॲज इट इज. ओके, बाय डिफॉल्ट जे आहेत एंट्रीज तशाच ठेवा. जस्ट यू हॅव टू एंटर द नेम ऑफ दिस the class, and you have to select public static void main and just click on the finish button. So it will create a new the class file. ओके, तुम्हाला एक नवीन क्लास फाईल बघते. आता या क्लास फाईल मध्ये बघा ना तुम्ही, द हॅलो डॉट जावा हे एक्सटेन्शन आहे, आणि हॅलो म्हणजे क्लास नेम, राईट? आणि तुमच्या फाईलचं नाव, करेक्ट? हे दोन्हीही सेम आहे. लक्षात आलं? आता मी त्या लोकेशनला जातो आणि बघतो तर हॅलो डॉट जावा ही फाईल, जावाची फाईल एक्सटेन्शन काय आहे? डॉट जावा क्रिएट झालेली आहे, राईट? ओके, सो आता बघायला गेलं हे सगळं रेडीमेड आलं, राईट? म्हणजे मी काही टाईप न करता मी फक्त हॅलो टाईप केलं होतं आणि पब्लिक स्टॅटिक व्हॉइड मेन म्हटलं, राईट? बाकीचं सगळं टेम्पलेट त्याचं ते ऑटोमॅटिकली आलं, त्याला स्निपेट्स असं म्हणतात. सो नाव दिस इज व्हॉट इट्स ऑलरेडी बीन द एक्झिस्टिंग, करेक्ट? आता ह्याच्यामध्ये ना हे जे काही पब्लिक आहे, क्लास आहे, स्टॅटिक आहे, व्हॉइड आहे, मेन आहे, स्ट्रिंग आहे, हे ऑलरेडी रिझर्व वर्ड आहे. आता क्वेश्चन आला की रिझर्व वर्ड म्हणजे काय, किंवा कीवर्ड्स म्हणजे काय, जे ऑलरेडी कंपायलरला माहित आहेत. ओके, किंवा त्याला डिफाईन केलेले आहेत ऑलरेडी, आणि त्यालाच म्हणतात कीवर्ड्स, किंवा त्यालाच म्हणतात द रिझर्व वर्ड्स. ते आपण यूज करू शकत नाही ऍज अ व्हेरिएबल म्हणून. ओके, राईट? सो आता हे सगळे कीवर्ड्स आहेत बघा ना. पब्लिक इज ऑल्सो अ कीवर्ड, ज्याला ऍक्सेस मॉडिफायर म्हणतात किंवा ऍक्सेस स्पेसिफायर म्हणतात, आणि ते आपण डिस्कस करणार आहोत सेपरेट टॉपिक मध्ये. ऍक्सेस मॉडिफायर्स हा एक सेपरेट टॉपिक आहे, आणि तो आपण नंतर डिस्कस करणार आहोत. नंतर क्लास एक आहे. व्हॉट इज अ क्लास? क्लास इज अ कीवर्ड. फिनिश. Class is a keyword, right? Then hello is the name of the class that I entered. म्हणजे मी एंटर केलेला hello हा क्लास नेम आहे. फिनिश. पुढे पब्लिक. अगेन पब्लिक आलं. पब्लिक जसं मी म्हटलं की ऍक्सेस मॉडिफायर आहे, ऍक्सेस स्पेसिफायर आहे. स्टॅटिक कीवर्ड, राईट? क्वेश्चन मार्क आहे याला, स्टॅटिक. ठीक आहे, आता मी जरी एक्सप्लेन केलं तरी तुम्हाला ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग ज्यांना कन्सेप्ट माहित नाही, तर तिथे हे स्टॅटिक कीवर्ड त्यांना हे समजणार नाही. फॉर एक्झाम्पल मी आता एक्सप्लेन करतो, तुम्हाला समजतंय का बघा. ओके, मी म्हणेन की स्टॅटिक कीवर्ड यूज केल्याने आपल्याला ऑब्जेक्ट क्रिएट करावा लागत नाही, त्या मेथडला इन्व्होक करायला किंवा कॉल करायला. ओके, परत रिपीट करतो. मी एक मेथड लिहिलेली आहे, त्या मेथडला मला इन्व्होक करण्यासाठी किंवा कॉल करण्यासाठी एक ऑब्जेक्ट क्रिएट करावा लागतो. तो जर मी स्टॅटिक कीवर्ड यूज केला तर करावा लागणार नाही, डायरेक्टली इन्व्होक होईल ती मेथड. ओके, अँड दिस इज कॉल्ड ॲज अ स्टॅटिक कीवर्ड. ठीक आहे, आता हा समजला नसेल तरी काही हरकत नाही, डोंट वरी, राईट? आपण काय करूया, ह्या स्टॅटिक कीवर्डला ज्यावेळी ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग कन्सेप्ट सुरू होतील त्यावेळी त्याच्यावर परत फोकस करूया. म्हणजे एक्सप्लेनेशन मी पुन्हा करेन त्याच्यासाठी की स्टॅटिक कीवर्ड आहे काय. आता void, what does this void means, right? Void is also a keyword. Okay, तर void हे जो आहे तो इट इज कॉल्ड एज अ रिटर्न टाईप. मग आता परत क्वेश्चन आला, सर व्हॉट इज दिस रिटर्न टाईप अँड तुम्ही हे काय सांगताय काय आम्हाला? ठीक आहे, आता मेन वाईल ना जस्ट तुम्ही समजून घ्या की देर इज अ समथिंग कॉल्ड एज अ void, म्हणजे काहीही रिटर्न करू नकोस आपण त्या मेथडला सांगतोय. दिस इज अ मेथड, राईट? पब्लिक स्टॅटिक void मेन, जसं तुम्ही सी लँग्वेज किंवा सी प्लस प्लस मध्ये void मेन लिहिता, सिमिलरली तसंच इथे सुद्धा तुम्हाला हे void मेन आहे. ओके, राईट? आणि ती void मेन आपण काय करणार आहोत आता, म्हणजे एक्झिक्युशन जे स्टार्ट होतं हे void मेनच होतं, कुठलेही घ्या तुम्ही. ओके, एक्झिक्युशन इज स्टार्ट्स विथ void मेन, राईट? म्हणून ह्या जावा मध्ये सुद्धा एक void मेन आहे, राईट?
सो void is a return type. It doesn't return anything. ओके, सो हे आपण ज्यावेळी मेथड्स म्हणून शिकू त्यामध्ये तुम्हाला हे रिटर्न टाइप पुन्हा कव्हर होईल. देन व्हॉट इज अ मेन? मेन इज द नेम ऑफ द मेथड. मेन इज द नेम ऑफ द मेथड आणि स्मॉल मेन आहे. आणि सी शार्प मध्ये किंवा सी हॅश मध्ये जर तुम्ही गेलात, ओके, सी हॅश मध्ये गेलात डॉटनेटच्या, तर तिथे मेन हे कॅपिटल मेन घेतो आपण. ओके, कॅपिटल मेन आहे, नॉट स्मॉल मेन. ओके, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर काहीतरी एक ब्रॅकेट मध्ये समथिंग स्ट्रिंग आणि स्क्वेअर ब्रॅकेट ARGS टाकलेलं आहे. सो स्ट्रिंग इज नथिंग बट इट इज अगेन अ क्लास. एस बघू शकता तुम्ही, एस इज कॅपिटल आहे, तो हा क्लास आहे. स्ट्रिंग हा क्लास आहे आणि स्क्वेअर ब्रॅकेट इंडिकेट्स करतं ते ॲरे टाइप, सिंगल द ॲरे टाइप, सिंगल लेवलचा आहे, सिंगल ॲरे, राईट, सिंगल डायमेन्शनल ॲरे त्याला म्हणतात. आणि ARGS जे आहे, दिस इज कॉल्ड एज अन आर्ग्युमेंट्स. मग व्हॉट इज दिस? ओके, आता तुमच्याकडे इक्लिप्स असल्यामुळे जास्त करून आपण हे कमांड लाईन आर्ग्युमेंट पास नाही करत. अदरवाईज तुम्ही जर ट्रॅडिशनल अप्रोच विचाराल तर आम्हाला द वी एक्झिक्युटेड ऑन द कमांड लाईन. म्हणजे आम्ही कमांड प्रॉम्प्ट ओपन करायचो, पहिल्यांदा जावा कंपाईल करायचो हॅलो डॉट जावा म्हणून, आणि मग त्याला एक्झिक्यूट. एक एक्झाम्पल देतोय, ओके, काय जावा हॅलो, मला त्या पर्टिक्युलर लोकेशनला जावं लागेल आणि मग जावा अँड देन हॅलो असं एक्झिक्यूट करायचो आपण. ओके, राईट. सो इथे ज्यावेळी मी जावा आणि एक्झिक्यूट करताना ना, व्हॉट एव्हर दी पॅरामीटर्स आय एम गोइंग टू पास, से हॅलो निलेश म्हणून पास केलं समजा, राईट. सो हॅलो निलेश इज अन आर्ग्युमेंट. दिस इज व्हॉट दी आर्ग्युमेंट. इट इज अ कमांड लाईन आर्ग्युमेंट. ओके, दिस इज कॉल्ड एज अ कमांड लाईन आर्ग्युमेंट, राईट. आणि हे सुद्धा फिक्स आहे. बरं, आता इथे ARGच्या ऐवजी ए घेतलं तर चालेल का? चालेल ना. ए घ्या, एक्स घ्या, वाय घ्या, एनिथिंग इज पॉसिबल, राईट. खरं त्याचं एक पर्टिक्युलर मिनिंग पाहिजे, राईट. व्हॉट एव्हर यू आर गोइंग टू डिक्लेअर इट, म्हणजे जे काही व्हेरिएबल्स तुम्ही डिक्लेअर करणार त्याला मिनिंग असावं शक्यतो. ARGS स्टँड्स फॉर आर्ग्युमेंट्स. बघा, ARGS स्टँड्स फॉर आर्ग्युमेंट्स, राईट. ओपनिंग आणि क्लोजिंग करली आहे. हे मेन क्लासचं ओपनिंग झालं करली, क्लोजिंग करली. हे मेथडचं ओपनिंग आणि हे क्लोजिंग झालं. आणि या मेथडच्या आतमध्ये आपल्याला आता ती प्रिंट मेथड लिहायची आहे. मग आता मी प्रिंट मेथड जर लिहायला गेलो, प्रिंट एलएन से वेलकम टू जावा. ओके, वेलकम टू जावा, राईट. अँड ईच अँड एव्हरी स्टेटमेंट इज टर्मिनेटेड विथ सेमिकोलन. ओके, मग आता इथे जावा म्हणून मी प्रिंट एलएन लिहिलेलं आहे. प्रिंट एलएन म्हणजे न्यू लाईन, एलएन स्टँड्स फॉर न्यू लाईन, नेक्स्ट लाईन, राईट. खरं ही प्रिंट एलएन मेथड एका कुठल्या तरी क्लासमध्ये आहे. मग कुठल्या क्लासमध्ये? जसं तुम्ही हॅश इन्क्लूड stdio.h लिहिता तरच तुम्ही यूज करू शकता printf आणि scanf. स्टँडर्ड इनपुट आउटपुट द लायब्ररी असते, करेक्ट, हिडर फाईल, आणि त्याच्यामध्ये ते printf आणि scanf या मेथड्स आहेत सी लँग्वेज मध्ये. तसंच सिमिलरली इथे सुद्धा println मेथड आहे. खरं ही मेथड कशात आहे हो? राईट, तर ती एका सिस्टीम या क्लासमध्ये आहे. बरं, ठीक आहे. सिस्टीम डॉट येईल का डायरेक्टली? println ही स्टॅटिक मेथड आहे का? नाही. मग त्याच्यासाठी मला एक रेफरन्स यूज करावा लागेल की जो आउट म्हणून आहे. ओके, सो सिस्टीम डॉट आउट डॉट अँड देन println. यू कॅन सी दॅट वी विल गेट इट ऑल द मेथड्स विच आर असोसिएटेड विथ दॅट. println मी डायरेक्टली देतोय कारण न्यू लाईन. सो सिस्टीम इज अ क्लास, एस इज कॅपिटल, right? System is a class, out is a reference of that class, right? Or an object, and we are getting a println method. So we are able to access this method. Okay, class आहे, object आहे आणि method आहे. Very simple, right? आणि मग एकदा ह्याला रन करून बघू. आता रन करताना किंवा एक्झिक्यूट करताना प्रॅक्टिस अशी ठेवायची. राईट क्लिक करा, रन एज म्हणा, अँड देन यू हॅव टू रन द जावा ऍप्लिकेशन. आता क्वेश्चन असेल तुमचा की असं का केलं सर? एक्झॅक्टली, 1 मिनिट, लेट मी जस्ट एक्सप्लेन यू. ते पण सांगतो का केलं. समजा मी इथे एक मिस्टेक करतो आणि तो एरर दाखवणारच नाहीये. ओके, आता एरर दिसतो का बघा इथे? रेड कलर काही दिसतं का? रेड कलर नाही. जसं इथे सेमिकोलन मी जर काढलं तर इथे रेड कलर दिसतो, इथे रेड डॉट दिसतोय की सिस्टीम एरर दाखवते किंवा सिंटॅक्स एरर म्हणतो अँड यू हॅव टू इन्सर्ट अ सेमिकोलन. खरं ज्यावेळी मी मेन चुकून टायपो केलेलं आहे, टायपिंग मिस्टेक मध्ये मेन हे कॅपिटल झालं, फॉर एक्झाम्पल, राईट. तुम्हाला इथे दिसेल की अरे काहीच एरर नाहीत, काय नाही, चला लेट्स गो अँड रन इट हिअर, राईट.
तुम्ही डायरेक्टली जाणार आणि एक्झिक्यूट करायला बघणार. तर इथे बघा, सो मेन मेथड नॉट फाउंड, राईट? ओके, प्लीज डिफाईन द मेन मेथड. पब्लिक स्टॅटिक व्हॉइड मेन, लगेच त्यांनी सोल्युशन दिलेलं आहे. करेक्ट? तेच जर मी इकडे आता, हे ठीक आहे, यावर क्लिक केल्यानंतर एक्झिक्यूट झाल्यावर मला हा एरर दिसला. मला तसं नको आहे. मला एक्झिक्यूट करण्याच्या आधी मला समजलं पाहिजे की इथे काहीतरी प्रॉब्लेम आहे. ओके, सो when I right click on it and when I go to the run as, I am not getting the option which is called as a Java run. बघा, जावा ऍप्लिकेशन म्हणून रन करायला मला ऑप्शनच येत नाही, याचा अर्थ मी कुठेतरी गडबड केलेली आहे. राईट? So let me just make it out. It's main, small main, save this file. Now we are getting the option. Right click, run as, and Java application. बघा, मला आता आलं की नाही जावा ऍप्लिकेशन, याचा अर्थ माझा हे पूर्ण राईट स्क्रिप्ट ही व्यवस्थित आहे. राईट? ओके, सो लेट्स गो अँड रन इट. मी आता रन करून दाखवतो. एक सिंपल एक्झाम्पल होतं. राईट? सो आपल्याला हे कीवर्ड्स पण समजले की पब्लिक इज अ कीवर्ड, क्लास इज ऑल्सो अ कीवर्ड, राईट? Then public is also a keyword, static is also a keyword. We don't need to create an object to invoke the method, right? So we will discuss it this in details when we learn object oriented programming concepts. Separately आपण बघू. Void is a return type. Main is the name of the method. String is a class of type an array. Args, which is called as a command line argument, right? Then system.out.println, welcome to Java. Each and every statement which is terminated with semicolon. आता बघा, println नाही ना, मी एक गंमत दाखवतो. राईट? समजा इथे मी println आणि इथे से हॅपी लर्निंग. ओके, अजून एक स्टेटमेंट लिहितो थोडक्यात. राईट? लेट मी जस्ट रन इट क्विकली. आता बघूया आपण. रन करूया. राईट? सो वी आर गेटिंग इन द नेक्स्ट लाईन. करेक्ट? नवीन लाईनला आलं ते. ओके, याचा अर्थ एलएन ज्यावेळी असेल ना, तुमचा कर्सर हा इथे असतो. लक्षात घ्या. दिसत नाही आता? खरं तुमचं हे नेक्स्ट लाईनला असतं, न्यू लाईनला असतं. सपोज मी जर हे प्रिंट एलएन दिलंच नाही, तर काय होईल? ओके, लेट मी जस्ट गिव्ह द स्पेस ओव्हर हिअर. डबल कोट्स मध्ये जराशी स्पेस देतो, म्हणजे जरासे दोन स्टेटमेंट वेगवेगळे दिसतील. अदरवाइज ते जोडून येतील. यु नो, कॉन्कॅटनेट स्ट्रिंग होऊन जाईल. सो यू कॅन सी दॅट वी आर गेटिंग इन द सेम लाईन. वेलकम टू जावा अँड हॅपी लर्निंग. खरं मी जर एल एन वापरलं किंवा स्लॅश एन, तुम्हाला स्लॅश एन पण बघायचंय का? स्लॅश एन पण. ओके, स्लॅश एन देऊया आणि रन करूया. सो यू विल गेट इट इन द न्यू लाईन. करेक्ट? इधर यू हॅव टू गो विथ द एल एन, राईट? और यू कॅन गो विथ द स्लॅश एन, राईट? So this is what a very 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 simple example of your Java program. बघा, समजलं का? काही क्वेश्चन्स आहेत, काही क्वेरीज आहेत का? No, sir, no. Actually, I have run this program. There is no query. ओके, गुड. राईट, ठीक आहे. आता एक ऍडिशन ऑफ टू नंबर्स एक क्विकली आपण समजून घेऊया. एक छोटासा प्रोग्राम करूया, ऍडिशन ऑफ टू नंबर्स, राईट? मग आता त्याच्यासाठी मला परत एक नवीन क्लास क्रिएट करायचा आहे. काय करायचं आहे? नवीन क्लास क्रिएट करायचा आहे. लक्षात घ्या, ऍडिशन ऑफ टू नंबर्स. न्यू घेईन, न्यू आणि क्लास, राईट? आणि ई एक्स हे मी प्रिफिक्स देतोय, कारण का की काही काही कीवर्ड हे रिझर्व वर्ड आहेत आणि त्यामुळे ते कन्फ्लिक्ट व्हायला नकोत, म्हणून मी हे ई एक्स हे प्रिफिक्स देतो. ई एक्स स्टँड्स फॉर दॅट इज अन एक्झाम्पल, एक्झाम्पल ऑफ ऍडिशन, राईट? एक्झाम्पल अंडरस्कोर ऍडिशन हे नाव देतोय आणि पब्लिक स्टॅटिक व्हॉइड मेन. बघा, सो आय क्रिएटेड अ न्यू क्लास अँड द नेम ऑफ द क्लास इज कॉल्ड ॲज example underscore addition. तुम्ही पण देताना ex द्या. ओके, example ex stands for example underscore addition, राईट? हा, आणि आता मी डिलीट केलं काहीतरी, तो दिस इज कॉल्ड ॲज अ सिंगल लाईन कमेंट. सिंगल लाईन कमेंट आहे ही, राईट? आणि मल्टिपल लाईन कमेंट सुद्धा असतात. दीज आर कॉल्ड ॲज अ मल्टी लाईन कमेंट्स. मल्टी लाईन comments, right? Multiple line comments. So if you want to give the multi-line comments, you can go with this, you know, the slash star and star slash. Okay, opening and closing like this. ठीक आहे? हे झालं सिंगल लाईन कमेंट विच इज गेटिंग इग्नोर, म्हणजे अंडरस्टँडिंग साठी आपण हे देतो.
ओके, आता ऍडिशन ऑफ टू नंबर्स आहेत, राईट. आता ऍडिशन ऑफ टू नंबर्स करायला मला पहिल्यांदा काय लागेल? मला लागतील व्हेरिएबल्स. ओके, आता व्हेरिएबल्स म्हणजे काय? तर व्हेरिएबल्सचा अर्थ असा होतो की ज्याच्या व्हॅल्यूज चेंज होतात. दिस इज कॉल्ड एज अ व्हेरिएबल्स. ओके, विच आर नॉट फिक्स. से फॉर एक्झाम्पल नाव, हाऊ टू डिक्लेअर अ व्हेरिएबल्स, राईट. व्हेरिएबल्सची डेफिनेशन तरी समजली की ज्याच्या व्हॅल्यू चेंज होतात त्याला व्हेरिएबल्स असं म्हणतात. ठीक आहे, आणि आपण स्टोअर करतो एका मेमरी लोकेशनला, राईट. ओके, सो आता त्याला डिक्लेअर कसं करायचं, तर एक म्हणजे देर इज अ समथिंग कॉल्ड एज अ डेटा टाईप. डेटा टाइप्स आपण बघणार आहोत, जसं की इंटीजर आहे, फ्लोट आहे, डबल आहे. ओके, राईट. सो हे जे डेटा टाइप्स आहेत, ते डेटा टाइप आधी मला पहिल्यांदा यूज करावं लागेल. सो इंट इज अ डेटा टाइप, राईट. ए इज अ व्हेरिएबल नेम. ए इज अ व्हेरिएबल नेम. ओके, नंतर आहे बी इज अ व्हेरिएबल नेम, आणि टोटल आहे किंवा सम आहे. बघा हा नावाच नेमिंग कन्व्हेन्शन हे खूप इम्पॉर्टंट आहे. मी तिथे सी दिलं नाही. जर मी सी दिलं असतं तर ते तुम्हाला समजलं नसतं मी काय करणार आहे. ओके, मी तिथं सम दिलं किंवा टोटल दिले की लगेच तुमच्या लक्षात येईल, हा आपण ऍडिशन ऑफ टू नंबर्स काहीतरी करणार असेल, राईट. ओके, नंतर ए इज इक्वल टू 10, मी त्याला व्हॅल्यू असाइन केल्या म्हणतात. काय म्हणतात? असाइनमेंट ऑपरेटर. This is called as a assignment operator. So the 10 is assigned to A, 5 is assigned to B. Okay, 10 is assigned to A and 5 is assigned to B. Now what I want to do, I want to perform the calculation. Total equals to A plus B. म्हणजे जे काही ऍडिशन होईल ते टोटल मध्ये स्टोअर कर, राईट. कशामध्ये स्टोअर कर? टोटल या थर्ड व्हेरिएबल मध्ये स्टोअर कर. ओके, नंतर काय करूया? नंतर त्याला प्रिंट करूया. आता सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंट एल एन. ओके, हे शॉर्टकट जे आहे ते सीसो SYSO द्या, SYSO, आणि कंट्रोल स्पेस बार द्या. तो ऑटोमॅटिकली प्रिंट करतो सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंट एल एन. मग आता म्हणेन टोटल इज, ओके, और सम इज, काय म्हणायचं ते म्हणा. टोटल इज इक्वल टू प्लस सिम्बॉल कॉन्कॅटनेटेड विथ टोटल. ओके, राईट. बघा आता टोटल प्रिंट होतंय का आपण बघूया. सो लेट मी जस्ट रन दिस. राईट क्लिक. ओके, जावा ऍप्लिकेशन, नो एरर्स, नथिंग इज देअर, राईट. चला एकदा रन करून बघूया. सो वी आर गेटिंग द करेक्ट रिझल्ट. टोटल इज 15. ओके, सो दिस इज अ व्हेरी व्हेरी सिम्पल एक्झाम्पल ऑफ ऍडिशन ऑफ टू नंबर्स. ओके, मग त्याच्यासाठी काय केलं? व्हेरिएबल्स डिक्लेरेशन केले. कुठले व्हेरिएबल्स घेतले? इंटीजर टाइपचे. A, B, total, right? And A equals to 10, B equals to 5, then logic, total equals to A plus B, right? And then we printed this total is total. ठीक आहे, हे झालं एकदम सिंपल एक्झाम्पल. हो, खरं हे जे काही मी किती लाईन्सचा कोड केला, ऑलमोस्ट 5 to 6 लाईन्सचा कोड जो केलेला आहे, हे प्रोफेशनल लेवलला योग्य नाही आहे. काय म्हणेन मी? हे प्रोफेशनल लेवलला ऍज अ प्रोफेशनल म्हणून मला विचाराल तर ऍब्सोल्युटली रॉंग आहे. ओके, जितका मिनिमम कोड करता येईल तितका तुम्ही, किंवा ऑप्टिमाइज करता येईल कोडला तितका कोड करा. अँड यू हॅव टू डेव्हलप युअर ओन लॉजिक. ठीक आहे, ऍज अ फ्रेशर किंवा ऍज अ बिगिनर, राईट, किंवा ऍज अ स्टार्टअप इन द प्रोग्रामिंग लँग्वेजेस म्हणून हे मी लिहिलेलं आहे. ओके, खरं ऍज अ प्रोफेशनल म्हणून विचाराल तर नाही, दिस इज रॉंग, ऍब्सोल्युटली रॉंग. मला हे फक्त 2 लाईन्स मध्ये लिहायचं आहे, ओनली 2 लाईन्स ऑफ कोड. थांबा, हा मी कोड तुमच्या बरोबर शेअर करतो किंवा हे नंतर मी तुम्हाला देतो, राईट. सो लेट मी जस्ट कॉपी अँड पेस्ट इट. ठीक आहे, अँड लेट मी जस्ट गिव्ह दी मल्टी लाईन कमेंट. ओके, ठीक आहे. आता मला विचारलं तर तुम्ही किती लाईन मध्ये लिहू शकाल, तर मी म्हणेन 2 लाईन मध्ये मी मला आता कोड लिहिणार आहे. हाऊ मेनी लाईन्स? 2 लाईन्स मध्ये ऍडिशन ऑफ टू नंबर्स करणार आहे. आय एम नॉट गोइंग टू यूज अ थर्ड व्हेरिएबल. बघा आता, इंटीजर ऑफ A इज इक्वल टू 10, B equals to 5, finish, and then I just print system dot out dot println total is. झालं बघा माझं. That's it. Total is, total is A plus B. So how to do this? Right? Into bracket टाका, A plus B टाका. You don't have to use a third variable.
जितकं अवॉइड करता येईल ना, you have to do the optimize the code, and this is what you need to develop your own logic. तुम्ही स्वतःचं लॉजिक अशा प्रकारे डेव्हलप करा. दिस इज कॉल्ड एज अ लॉजिक, राईट? ॲज अ नॉर्मल मॅन वी कॅन राईट इट डाऊन दिस स्क्रिप्ट. As a professional, no, this is wrong. As a professional, you should write it down within a 2 lines of code. Finish it off. Execution goes very fast as compared with these lines of code, right? It will compile each and every line, it will check. But here it will check just 2 lines of code and it will execute very fast as compared with these 5 lines of code. Okay? आणि ह्यालाच म्हणतात लॉजिक. लॉजिक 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 सगळेजण करतात ना. सो दिस लॉजिक इज नथिंग बट दिस इज व्हॉट द लॉजिक इज ऑल अबाउट. ठीक आहे. So hope that everybody understood this. Clear आहे? Yes, sir. Very much clear. सर येस सर येस सर फक्त Okay. मला एक डाऊट हा. जे पण तुम्ही प्लस लिहितात हम्म. इन ब्रॅकेट प्लस बी लिहितात त्याऐवजी मायनस दिलं तर मायनस करेल का? हा, इथे मायनस दिलं तर मायनस करणार. नाही नाही बाहेर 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 नाही, बाहेर दिस इज कॉल्ड एज अ कॉन्कॅटनेशन. दिस इज कॉल्ड एज अ कॉन्कॅटनेट. ऑपरेटर हा कॉन्कॅटनेटेड ऑपरेटर झाला. ओके, से फॉर एक्झाम्पल नाव सिस्टीम डॉट आउट डॉट प्रिंट एलेन मला 2 हॅलो आणि वर्ल्ड हे 2 स्ट्रिंग्स एकत्र करायचे आहेत. फॉर एक्झाम्पल हॅलो अँड प्लस देतोय मी ते आणि वर्ल्ड देतो. सो दिस इज व्हॉट दी इन द कॉन्कॅटनेशन. याला कॉन्कॅटनेट असं म्हणतात. जोडणे, एकत्र करणे, राईट? हे बघा, हे कॉन्कॅटनेशन झालं. हॅलो वर्ल्ड एकत्र आला हा शब्द. करेक्ट? इथं स्पेस दिली म्हणून आला. जर एकत्र हवाय हॅलो वर्ल्ड तर हे एकत्र आता दिसेल तुम्हाला. सेव्ह नव्हती केली म्हणून तो मेसेज आला. हे बघा. सो इफ यू वॉन्ट टू गिव्ह द स्पेस यू हॅव टू गिव्ह द स्पेस लाईक दिस. क्लिअर? ओके सर. राईट. सो हे अशा प्रकारे आपण जाणार आहोत, राईट? एक एक एक्झाम्पल आणि हे मी शेअर करणार आणि हे जे 1 अवर्स असतील, सो दिस इज माय प्रोडक्टिव्ह अवर्स. म्हणजे हे जे 1 अवर्स आहेत हे माझे अवर्स आहेत, ना की तुमचे अवर्स आहेत. ओके, आय एम नॉट गोइंग टू डू अ टाइमपास. म्हणजे टाइमपास नाही करणार याचा अर्थ काय की तुम्हाला टाइम देणार, हा चला करा तुम्ही, थांबतो मी, यु नो. सो दिस इज कॉल्ड एज अ टाइमपास. तसं नाही करायचं. तुम्ही समजून घ्या. समजून घेतल्यानंतर हे सगळे जे काही एक्झाम्पल झालेले आहेत आय विल शेअर विथ यू. You have to try it your own. If you are getting any difficulty, you have to refer this one, right? आणि नेक्स्ट डेला म्हणजे उद्या आपण सेशन सुरू करण्याआधी तुमच्या ज्या काही क्वेरीज असतील त्याआधी पहिल्यांदा आपण रिझॉल्व्ह करू अँड देन वी विल स्टार्ट इट विथ द न्यू टॉपिक. अशा प्रकारे आपण आता पुढे जाणार आहोत. Yes, sir. करेक्ट? सो त्यामुळे हे एक्झाम्पल्स मी आता तुमच्याबरोबर शेअर करीन. तुम्ही यू हॅव टू डू द अ लॉट ऑफ प्रॅक्टिस नाऊ. द सेटअप इज ऑलरेडी रेडी. करेक्ट? सगळं रेडी आहे. काही डिफिकल्टीज झाल्या तर ऑफलाईन विचारा. मी त्या ऑफलाईन तुम्हाला रिझॉल्व्ह करेन. ओके, सो दिस इज डन फॉर द डे टुडे, राईट? अँड वी विल कनेक्ट इट बाय टुमॉरो दॅन. ओके, चालेल. येस. सो थँक यू अँड बाय बाय. या, टेक केअर. बाय.